नमस्कार। आज मी तुम्हाला गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी झटपट ओल्या नारळाचे मोदक बनवून दाखवणार आहे। त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे, नारळ घेतलेला आहे, हा एक खिसून नारळ घेतलेला आहे, बघू शकता। 1 वाटी दूध घेतलेला आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, दूध पावडर आहे 4 चम्मच, विलायची पावडर आहे, 3 चम्मच तूप घेतलेला आहे आणि थोडी केसर घेतलेली आहे। मी 2 थेंब पाणी टाकून ठेवलेले आहे त्याच्यामध्ये। हे केसर कशाला लागेल ते मी तुम्हाला नंतर सांगेन। तर चला आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया। चला तर आता आपण गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक बनवायला घेऊया। तर पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे, आता मी तूप घालून घेते। चला तर याच्यातच आता हा खोबऱ्याचा किस आहे ना तो घालून घेऊया आणि आता आपल्याला 5-10 मिनिटं चांगला तुपावरती भाजून घ्यायचा आहे खोबरा। कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे। तर चला बघू शकता, छान असा खोबरं भाजून झालेला आहे, कलर पण थोडा चेंज झालेला आहे, बघू शकता। खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। खोबरं व्यवस्थित भाजल्याने मोदक पण खूप छान होतात आणि चवीला पण खूप छान लागतात। आता मी हा दूध घेतलेला आहे तो घालून घेते। परत आता मिक्स करून घेऊया आणि याच्यातच आता मी ही साखर घालून घेते आणि आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे। आता तुम्हाला कलर घालायचा असेल तर कलर पण घालू शकता। मी बिना कलरचे बनवते, फक्त खोबऱ्याचे। चला तर साखर चांगली विरघळायला लागलेली आहे। आता मी याच्यामध्ये विलायची पावडर आहे ना ती घालून घेते आणि आता दूध पावडर आहे ना ती पण घालून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया। चला तर छान असा आपला मिश्रण मोदकांचा तयार झालेला आहे। आता मी गॅस बंद करते आणि थंड झाला ना की आपण आता मोदक बनवायला घेऊया। एकदम पण थंड नाही करायचं आहे, कोमट असतानाच आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत। चला तर आपलं मोदकांचं मिश्रण कोमट झालेलं आहे, आता मी मोदक बनवायला घेते। तर हा मी मोदकाचा साचा घेतलेला आहे। आता आपल्याला याच्यामध्ये हा मिश्रण आहे ना तो भरून घ्यायचा आहे, दाबून दाबून भरायचं आहे। चला तर आपलं सर्व मिश्रण आहे ना तो भरून झालेला आहे मोदकाच्या साच्यात। आता आपण बघूया, तर बघू शकता किती छान असा आपला मोदक बनवून तयार झालेला आहे। हलक्या हाताने आता आपल्याला काढून घ्यायचं आहे। तर बघू शकता किती छान असा मोदक बनवून तयार झालेला आहे। आता आपल्याला अशाच प्रकारे सर्व मोदक आहेत ना ते बनवून घ्यायचे आहेत। तर चला आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत। आता ही केसर घेतलेली आहे ना ते आपल्याला त्या मोदकांवरती एक एक काडी अशी लावून घ्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता 10 मिनिटात झटपट ओल्या नारळापासून छान असे आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत। हे मोदक तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील। आणि आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।